So the first one technique is in the gassing out is the dynamic method of gassing out. In this procedure involves stopping the supply of air to the fermentation, which results in linear decline in the dissolved oxygen concentration due to the respiration of the culture, which is shown in following figure. In this graph, on x-axis there is a dissolved oxygen, on y-axis there is a dissolved oxygen concentration. On y-axis there is a dissolved oxygen concentration, and on the x-axis there is a time. The oxygen supply is stopped at the point A. After that, there is a decline in dissolved oxygen concentration due to the presence of respiratory culture in the fermentation broth. Whatever the slope, one minute. Whatever the slope of this line AB is responsible for measuring the respiration rate of the microbial culture present in the fermentation broth. At point B, you can see over here, at point B, the respiration means, one minute. At point B, the aeration is resumed. You can see over here that at point B, the aeration is resumed, and and dissolved oxygen concentration is increases until it reaches at point X. ओके, सो या ग्राफ मधून आपल्याला काय कळतंय की ए पॉइंटला एरेशन काय केलं जातं, एरेशन हे स्टॉप केलं जातं. त्याच्यामुळे काय होतं, ऑलरेडी फर्मेंटेशन ब्रॉथमध्ये मायक्रोबियल कल्चर प्रेझेंट असतं. ते मायक्रोबियल कल्चर काय करतं, जेवढा ऑक्सिजन असेल तेवढं युटिलाइज करून घेतं. एरेशन स्टॉप झालंय, ऑक्सिजनचं युटिलायझेशन केलं जाते. त्याच्यामुळे डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन काय होतं, तर डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन हे डिक्रीज होतं. इथे एक पॉईंट बी दिसतो, त्या पॉईंट बी ला रीच झाल्यानंतर एरेशन परत रिझ्यूम केलं जातं आणि डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन किती इन्क्रीज केलं जातं, अंटिल इट रिचेस ॲट पॉईंट एक्स. सो हा ए बी लाईनचा जो स्लोप आहे, त्या ए बी लाईनच्या स्लोपवरून आपण काय डिटरमाइन करू शकतो, तर रेस्पिरेशन रेट ऑफ दी मायक्रोबियल कल्चर. ओके, आणि या बी सी लाईनच्या स्लोपवरून आपण काय डिटरमाइन करू शकतो, तर बी सी लाईनच्या स्लोपवरून आपण हे एक डिफरन्स डिटरमाइन करू शकतो. कशातला डिफरन्स, ऑक्सिजन ट्रान्सफर रेट, आणि ऑक्सिजन ट्रान्सफर केल्यानंतर त्या मायक्रोबने किती ऑक्सिजन युटिलाइज केलाय, ऑक्सिजन ट्रान्सफर रेट मायनस ऑक्सिजन युटिलायझेशन रेट, हा रेट आपण डिटरमाइन करू शकतो या बी सी लाईनच्या स्लोप थ्रू. So the next जो difference आहे, the rate of transfer of oxygen in the solution and the uptake of oxygen by the respiring culture is determined by the one equation that is written over here, dCl by dt equal to KLa in bracket C star minus Cl bracket complete minus XQO2, where X is the concentration of the biomass and QO2 is the specific oxygen uptake, specific respiration rate. आता KLa C star minus Cl हे इक्वेशन आपण ऑलरेडी स्टडी केलेलं आहे. KLa dCl by dt इज इक्वल टू KLa इन ब्रॅकेट C स्टार मायनस CL म्हणजेच काय, या इक्वेशनचा मिनिंग काय होतो, तर या इक्वेशनचा मिनिंग होतो ऑक्सिजन ट्रान्सफर रेट. आणि XQO2 म्हणजे काय, तर जे काही बायोमास प्रेझेंट आहे फर्मेंटेशन ब्रॉथमध्ये, जे काही बायोमास प्रेझेंट आहे त्या बायोमासने किती ऑक्सिजन युटिलाइज केलेलं आहे ते कशाने डिनोट केलं जातं, तर ते डिनोट केलं जातं, वन मिनिट, ते डिनोट केलं जातं कशाने, तर XQO2. आणि आपण काय करतोय की डिफरन्स मेजर करतोय. कशातला डिफरन्स मेजर करतोय, तर द ट्रान्सफर ऑफ ऑक्सिजन इनटू सोल्युशन दॅट इज KLa इन ब्रॅकेट C star minus CL minus
and the uptake of oxygen by respiring culture. Uptake of oxygen म्हणून QO2 आणि respiring कल्चरने सॉरी O2 सॉरी स्पेसिफिक ऑक्सिजन अपटेक रेट कशाने O2 आणि XQ म्हणजे काय बायोमासने किती ऑक्सिजन युटिलाइज केलेला आहे हे कुठल्या टर्मने डिनोट केलं जातं तर XQO2. आता हे जे इक्वेशन दिसते हे जे इक्वेशन दिसते त्या इक्वेशनला कसं एक वेगळ्या पद्धतीने रिअरेंज केलं जातं की जेणेकरून आपल्याला कुठल्या फॉर्ममध्ये इक्वेशन दिसलं पाहिजे तर ते इक्वेशन आपल्याला दिसलं पाहिजे y इज इक्वल टू mx plus c. Okay, so after the rearrangement of the above equation, we get the equation that is Cl is equal to minus 1 by KLa in bracket dCl by dt plus XQO2 plus C star. This equation is in the form of y is equal to mx plus c, where y is Cl, m that is slope is minus 1 KLa, x is dCl by dt, and c means y intercept is C star. Okay, so this equation represent graphically are as follows. Cl is represented over the y-axis. So on the y-axis, Cl means what? Cl means dissolved oxygen concentration. So on y-axis there is a dissolved oxygen concentration. Then on x-axis there is term dCl by dt plus XQO2. So this dCl by dt plus XQO2 is represent over this axis, that is x-axis dCl by dt plus XQO2, and the slope is minus 1 upon KLa, and this slope is a negative so that's why this slope is represented by this line. This line indicate that the slope is negative, and the slope is minus 1 divided by KLa. Okay. सो डायनॅमिक गॅसिंग आउट टेक्निकमध्ये आपण काय करतो, ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन हे पहिल्यांदा कमी करतो आणि कमी केल्यानंतर परत एरेशनचा यूज करून, दॅट इज ॲजिटेशन आणि एरेशनचा यूज करून डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करतो. पण पहिल्या स्टेपमध्ये जेव्हा आपण डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन कमी करतोय ते डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन हे क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशनपेक्षा कमी नाही झालं पाहिजे. सो या पॉईंटमध्ये तेच लिहिलंय की इट इज त्या पॉईंटमध्ये हेच लिहिलंय, इट इज इम्पॉर्टंट टू नॉट टू अलाउ द ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन to drop below the secret during the deoxygenation step, as the specific oxygen uptake rate will then be limited and XQO2 would not be constant on resumption of the aeration. म्हणजे या ग्राफमधून त्यांना काय सांगायचं आहे की ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन हे कमी करायचं आहे ड्युरिंग द डायनॅमिक गॅसिंग आउट टेक्निक. पण कुठपर्यंत तर सी क्रिटिकल, इथं जो कॉन्सन्ट्रेशन, इथे डॅश डॅश लाईन दिसते तुम्हाला, या डॅश डॅश लाईनपर्यंतच म्हणजे सी क्रिटिकल पॉईंटपर्यंतच हे डिझॉल्ड ऑक्सिजन जे ऑलरेडी फर्मेंटेशन ब्रॉथमध्ये प्रेझेंट आहे त्या सी क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशनपर्यंतच कमी करायचं, त्याच्या बिलो कमी करायचं नाही. जर क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशनपेक्षा जर ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन, डिझॉल्ड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन कमी केलं तर जे काही इनिशियल बायोमास प्रेझेंट आहे फर्मेंटेशन ब्रॉथमध्ये ते इनिशियल बायोमासचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होईल. कारण का, आपण इनिशियली ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन कमी केलेलं आहे सी क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशनपेक्षा. आणि बायोमासचं कॉन्सन्ट्रेशन जर कमी झालं तर
बायोमासचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं तर काय होईल, परत जेव्हा आपण एरेशन रिझ्यूम करणार आहोत त्या रिझम्शनच्या वेळेस ऑक्सिजन अपटेक रेट हा लिमिटेड राहील, कारण का बायोमासचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालेलं आहे. हेच या ग्राफमधून त्यांना सांगायचं आहे. ओके, so the third one technique for the determination of the KLa of the fermenter is the oxygen balance technique. In this technique, the KLa of the fermenter is directly determined by measuring the amount of oxygen transfer in a solution in a set time interval. या टेक्निकमध्ये काय केलं जातं, एक टाइम इंटरवल सेट केला जातो आणि त्या सेट केलेल्या टाइम इंटरवलमध्येच द अमाऊंट ऑफ ऑक्सिजन ट्रान्सफर दॅट इज KLa हा डिटरमाइन केला जातो. आता हे सेट टाइम इंटरवल म्हणजे काय ते आपण पुढे बघणार आहोत. तर या टेक्निकमध्ये ऑक्सिजन ट्रान्सफर रेट मेजर करण्यासाठी काही पॅरामीटर हे लक्षात घेतले जातात. सो ते पॅरामीटर कुठले कुठले आहेत ते वन बाय वन फर्दर एनलिस्ट केलेले आहेत. सो द फर्स्ट वन पॅरामीटर इज the first one parameter is the volume of the broth contained in the vessel. मीन्स हा फर्मेंटर आहे, या फर्मेंटरमध्ये जो फर्मेंटेशन ब्रॉथ आहे त्या फर्मेंटेशन ब्रॉथचा व्हॉल्यूम किती आहे तो मेजर केला जातो. नेक्स्ट वन इज द व्हॉल्यूमेट्रिक एअर फ्लो रेट मेजर्ड ॲट एअर इनलेट अँड एअर आउटलेट दॅट इज QI आणि QO रिस्पेक्टिव्हली. म्हणजे एअर फ्लो किती आहे, हा जर फर्मेंटर आहे, फर्मेंटरला दोन हे असतात, एक इनलेट एअरचा पोर्टल असतो आणि एक आउटलेट एअरचा असतो. तर या इनलेट एअर थ्रू एअर किती फ्लो रेटनं फ्लो होती आणि आउटलेट थ्रू एअर किती फ्लो रेटनं फ्लो होती हे मेजर केलं जातं सेकंड क्रायटेरियामध्ये. तर QI म्हणजे काय आहे, इनलेट फ्लो रेट आणि एअर फ्लो रेट आणि QO म्हणजे काय आहे तर आउटलेट एअर फ्लो रेट. नेक्स्ट वन criteria is the total pressure measure at the fermenter air inlet and air outlet. म्हणजे एअर इनलेटच्या ठिकाणी एअरचं प्रेशर किती आहे आणि एअर आउटलेटच्या ठिकाणी एअरचं प्रेशर किती आहे हे मेजर केलं जातं आणि ते कुठल्या नोटेशनने डिनोट केलेलं आहे तर PI कुठल्या नोटेशनने डिनोट केलेलं आहे तर PI आणि PO. PI म्हणजे काय, द टोटल प्रेशर ॲट एअर इनलेट, द टोटल एअर प्रेशर ॲट एअर इनलेट दॅट इज PI अँड द टोटल प्रेशर ॲट द एअर आउटलेट दॅट इज PO. So the next one criteria is the temperature of the gases at the inlet and outlet. म्हणजे एअर इनलेटच्या ठिकाणी गॅसचं टेम्परेचर किती आहे, गॅस कशासाठी आपण यूज करतोय तर गॅस आपण एअरेशनसाठी यूज करतोय. ओके, म्हणजेच एअरेशनसाठी आपण कुठला गॅस यूज करतोय, ऑक्सिजन यूज करतोय. ओके, सो द टेम्परेचर ऑफ द गॅस ॲट एअर इनलेट which is denoted by the notation TI and the next one is the temperature of the gas at air outlet which is denoted by TO. The next one and last one criteria is the mole fraction of the oxygen measured at air inlet and outlet. म्हणजे मोल फ्रॅक्शन म्हणजेच काय तर मोल फ्रॅक्शन म्हणजेच concentration of the oxygen, the concentration of the oxygen which is present at the air inlet and air outlet that is YI and YO respectively. म्हणजे ऑक्सिजन, आता ऑक्सिजन बॅलन्स टेक्निकमध्ये हे सगळे पॅरामीटर्स लक्षात घेतले जातात. पहिला कुठला आहे, व्हॉल्यूम ऑफ द ब्रॉथ. सेकंड वन पॅरामीटर इज द एअर फ्लो रेट किती आहे इनलेटच्या ठिकाणी आणि आउटलेटच्या ठिकाणी. त्याच्यानंतर टोटल प्रेशर किती आहे एअरचं इनलेटच्या ठिकाणी आणि आउटलेटच्या ठिकाणी. त्याच्यानंतर इनलेटच्या ठिकाणी गॅसचं टेम्परेचर किती आहे आणि आउटलेटच्या ठिकाणी गॅसचं टेम्परेचर किती आहे. आणि फिफ्थ वन क्रायटेरिया काय आहे की ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे
इनलेटच्या ठिकाणी आणि आउटलेटच्या ठिकाणी. ओके. तर या ऑक्सिजन बॅलन्स टेक्निक थ्रू ऑक्सिजन ट्रान्सफर रेट दॅट इज KLA हा कसा डिटरमाइन केला जातो, तर ह्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. कुठला? तर OTR विच इज रिटन ओव्हर हिअर. OTR is equal to 7.32 into 10 raised to 5 divided by V0 bracket complete in bracket QI. सॉरी, इथं थोडंसं फजी झालं एकदम. सो इथं काय आहे, या एक मिनिट, इथं काय आहे QI, त्याच्यानंतर PI आणि YI. QI म्हणजे काय, तर QI म्हणजे व्हॉल्युमेट्रिक एअर फ्लो रेट ॲट एअर इनलेट. त्याच्यानंतर PI म्हणजे काय आहे, तर PI म्हणजे द टोटल प्रेशर ऑफ एअर ॲट इनलेट. आणि PI नंतर काय आहे YI म्हणजे काय आहे, मोल ऑफ फ्रॅक्शन ऑफ ऑक्सिजन मेजर्ड ॲट इनलेट डिवायडेड बाय काय आहे, डिवायडेड बाय TI. TI म्हणजे काय, द टेम्परेचर ऑफ द गॅस ॲट दी इनलेट. देन नेक्स्ट वन त्यानंतर नेक्स्ट मायनसचं साईन आहे आणि मायनसच्या साईन नंतर काय आहे QO म्हणजे काय, तर द व्हॉल्युमेट्रिक एअर फ्लो रेट ॲट आउटलेट. त्याच्यानंतर PO म्हणजे काय, द टोटल प्रेशर ऑफ द फर्मेंटर ॲट एअर आउटलेट. त्याच्यानंतर काय आहे YO म्हणजे काय आहे, तर द मोल ऑफ फ्रॅक्शन ऑफ ऑक्सिजन मेजर्ड ॲट आउटलेट डिवायडेड बाय TO मीन्स काय आहे, द टेम्परेचर ऑफ द गॅस ॲट द आउटलेट. सो ऑक्सिजन ट्रान्सफर रेट हा ऑक्सिजन बॅलन्स टेक्निकने मेजर करण्याचा फॉर्म्युला हा आहे. परत एकदा सांगते, काय आहे, 7.32 into 10 raised to 5 डिवायडेड बाय V0 म्हणजे काय, व्हॉल्यूम ऑफ द फर्मेंटर. आणि हे जे आहेत QI PI YI डिवायडेड बाय TI मायनस QO PO YO सॉरी Q0 P0 Y0 डिवायडेड बाय T0 हे पॅरामीटर्स आहेत जे आपण वरती कन्सिडर केलेले आहे. सो इनलेटमधून इथं काय केलेलं आहे, इनलेटमधून आउटलेट मायनस केलेलं आहे आणि त्याला मल्टिप्लाय कशाने केलेलं आहे, 7.32 into 10 raised to 5 डिवायडेड बाय V0. ह्या कॅल्क्युलेशनने आपल्याला काय मिळतं, तर OTR मिळतं. OTR मीन्स OTR मीन्स ऑक्सिजन ट्रान्सफर रेट. अशा म्हणजे ऑक्सिजन बॅलन्स टेक्निक थ्रू आपण अशा पद्धतीने केले, या फॉर्म्युलाचा यूज करून आपण केले हा डिटरमाइन करू शकतो. आता ह्याच्यामध्ये ही जी व्हॅल्यू आहे 7.32 into 10 raised to 5 ही व्हॅल्यू कशाची आहे, तर ही व्हॅल्यू इज नोन ॲज द कन्व्हर्जन फॅक्टर. हा कन्व्हर्जन फॅक्टर आहे स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरला हा कन्व्हर्जन फॅक्टर डिटरमाइन केला जातो. So this is all about the determination of the KLA by various techniques. I hope you have understand all these techniques. Thank you.